ह्यो बघा आपलं 10 ते 15 मिनिटात एकदम बनवून तयार असा नारळी भात. हा जो नारळी भात आहे ना, हा एकदम मऊ, मोकळा आणि रसरशीत असा बनवून तयार होतो. बनवायला इतका सोपा आहे, की बॅचलरसुद्धा अगदी पटकन बनवू शकतात. आजचा जो नारळी भात आहे ना, हा दररोज जे आपण भात बनवण्यासाठी तांदूळ वापरतो ना, त्याच तांदूळापासून बनवतोय. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत दररोजच्या वापरातील. इथे मी कोलम तांदूळ घेतलेले आहेत, जे मध्यम आकाराने आहेत आणि लहान दाण्याचा तांदूळ असतो. ह्याच्याऐवजी असंच तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ वापरलात तरी चालू शकतो. सोना मसुरी तांदूळसुद्धा थोडासा असाच असतो. हे जे तांदूळ आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि थोडा वेळ आपल्याला निथळत ठेवायचे आहेत. आता एक कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये तूप घालून घेते. तूप मस्तपैकी गरम झालं ना, की आतमध्ये 4 लवंग घातलेल्या आहेत आणि 2 वेलची घातलेली आहेत, वेलचीची बोंड 2. थोडीशी परतून घ्यायची तुपावर. वेलची ना अशी टम्म अशी फुगते छान अशी तुपावर परतली की. त्याच्यानंतर इथे धुवून जे निथळत ठेवलेले तांदूळ ते घालून घ्यायचे आहेत. आता थोडेसे असे ओलसर दिसतायत, पण जसजसे आपण ते भाजत जातो ना, तसे-तसे सळसळीत असे होतात ते. तांदळाचा मस्तपैकी सगळा ओलसरपणा कमी झालेला आहे. छान असे झालेले आहेत तांदूळ सुके. आता इथे मी आतमध्ये पहिल्यांदा खोबऱ्याच्या कातळ्या घालून घेते. त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स आपल्याला जे घालायचे असतील ते घालून घ्यायचे. तर इथे मी बदाम, काजू आणि मनुका घातलेले आहेत. तांदळाबरोबर इथे मी ड्रायफ्रुटसुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर इथे मी खोबरं घालते. तर 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. ओल्या नारळाचं खोबरं कातून घेतलेलं आहे. ते पण घालून घेतलंय. छान असं परतून घ्यायचं हे. 2 मिनिटं परतल्यानंतर मस्तपैकी झालेलं आहे खोबरं आणि सगळ्याचा वास एकदम मस्त सुटलेला आहे. आता इथे मी ओल्या नारळाचा रस काढलेला आहे 1 वाटी, तो घालून घेते आणि त्याच्याचबरोबर आपल्याला इथे 1 वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे 2 वाटी पाणी घातलेलं आहे मी 1 वाटी तांदळासाठी. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. त्याच्यानंतर इथे वेलची पावडर घालून घेते. वेलची पावडरमुळे छान असा वास येतो नारळी भाताला. आणि थोडंसं केशर घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालू शकतं. सध्या हळदीची पानं भरपूर आहेत, तर इथे मी एक हळदीचं पान घालते आहे. हळदीच्या पानामुळे ना वास खूप छान येतो नारळी भाताला. एकदा नक्की ट्राय करा. हे मी एक हळदीचं पान घालून घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते आहे. आणि आता कुकरला ना झाकण लावून आपल्याला फक्त एकच शिट्टी काढायची आहे. एका शिट्टीमध्ये आपला भात बनवून तयार होणार आहे. अशा पद्धतीने कुकरमध्ये शिजवला ना, की पटकन असा नारळी भात बनवून तयार होतो. तर इथे एक शिट्टी आलेली आहे आपली. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे कुकर. कुकर थंड झाल्यानंतर मी इथे उघडून घेते आणि इथे मस्तपैकी भात बनवून तयार झालेला आहे. आपण पहिल्यांदा तांदूळ भाजून घेतलेले, त्यामुळे पटकन असे तांदूळ शिजतात. इथे हा जो भात आहे तो मस्तपैकी शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते मी बघा. आतमध्ये जे हळदीचं पान घातलेलं ना, हे पण मी इथे काढून टाकते. हा जो भात आहे ना, ह्याच्यामध्ये आपण अजून गूळ घातलेला नाहीये, तरीसुद्धा हा असा सुद्धा छान लागतो. ज्यांना गूळ आवडत नाही किंवा ज्यांना गूळ चालत नाही, ते लोकसुद्धा असा हा भात खाऊ शकतात. खूप छान असा लागतो, कारण आपण नारळाच्या रसामध्ये हा भात शिजवलेला आहे. आता इथे एक मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. आतमध्ये थोडंसं तूप घालून घेते आणि तुपावर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण जे आहे ना, ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी नारळाचा रस अर्धी वाटी घेतलेला आहे, तो पण इथे घालून घेते आणि हे जे गूळ आहे ते नारळाच्या रसामध्ये पूर्ण विरघळवून घ्यायचं आहे आपल्याला. भात शिजतानाच आपण गूळ घातला नाही, कारण गूळ जर घातला असता ना, तर व्यवस्थित असा शिजला नसता तांदूळ आणि आतून कडक आणि कच्चा राहतो तो गूळ आतमध्येच घातला की. आता पहिल्यांदा आपण तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि आपण तुपावर तांदूळ भाजलेला, त्यामुळे तो पटकन असा शिजला जातो. गूळ पूर्णपणे नारळाच्या रसामध्ये वितळून घेतलाय आणि आतमध्ये हा भात सगळा ओतून घेतलाय कुकरमधला. झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. इथे मस्तपैकी वाफ आलेली आहे. गुळाचं जे पाणी होतं ते सगळं आटलेलं आहे. छान असा मस्त भात तयार झालेला आहे. व्यवस्थित असा रसरशीत आपला भात बनवून तयार झालेला आहे आणि एकदम परफेक्ट असा भात बनवून तयार झालाय. मऊ आणि मोकळा सुद्धा झालेला आहे. तर हळदीचं पान घालून नारळी भाताची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? त्याचप्रमाणे घरात जर कोणाला गूळ आवडत नसेल तर तो सुद्धा खाऊ शकेल अशी ही आजची रेसिपी आहे. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.